माझ्या किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बिस्किट बनवणार आहोत। बिस्किट बनवण्यासाठी साहित्य: तूप अर्धी वाटी, गव्हाचं पीठ 1 वाटी, पिठी साखर अर्धी वाटी, थोडंसं मीठ, विलायची, साखर, बदाम, पिस्ता। हे बेसन घेतलं अर्धी वाटी। साखर चाळून घ्यायची अशी, म्हणजे कधी कधी साखर आहे ती त्यात चाळून घ्यायची। हे तूप आहे ना असं चांगलं 10 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं। अशी थोडी थोडी साखर टाकून डबल फेटून घ्यायचं। थोडी थोडी साखर टाकायची, फेटायचं। थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि ते बारीक करून घ्यायचं। नंतर विलायची टाकायची। ह्याला ना जेवढं फेटता येईल तेवढं फेटत राहायचं चांगलं। पीठ टाकायचं, असं टाकतच राहायचं, थोडं थोडं टाकायचं आणि हलवत राहायचं। पूर्ण एकदम टाकायचं नाही पीठ, पण थोडं थोडं टाकायचं, हलवायचं। बेसन हे ना थोडं थोडं टाकून असं मळून घ्यायचं। यात पाणी बिलकुल टाकायचं नाही। अर्ध्या वाटीच्या थोडीशी कमी साखर टाकली, अर्धी वाटी बेसन आणि 1 वाटी आपण पीठ घेतलं, तर ते थोडं थोडं टाकूनच मळायचं। असं हे ना अर्धा तास असं झाकून ठेवून द्यायचं आणि अर्धा तास झाल्यानंतर करायचं। आता आहे ना या प्लेटीला तेल लावून घ्यायचं। या प्लेटीला असं तेल लावायचं। तेल लावून घ्यायचं, नंतर त्याच्यावर असं पीठ टाकायचं। असंच करायचं। आणि हे उरेल पीठ हे काढून टाकायचं। असं ह्यास थोडं थोडं गोळा घ्यायचा, असा हातावर हे करायचा, आपण पोळीचा अंडामुळे थोडासा असं दाबून द्यायचा। या मागच्या याला तुम्हाला चौकोनी करायचे चौकोनी करा, गोल करायचे तर गोल करा, चौकोनी आकार देता येतो, गोल आकार देता येतो। असा तुम्हाला चौकोनी करायचे तर चौकोनी करा। अशा अशा त्याच्यात हे पाडायच्या। चाकूच्या मागच्या भागानं चौकोनी आकार द्या। दूध आणि साखरेचा पाक करायचा, ते बिस्किटवर लावायचा। त्याच्यावर पिस्ता आणि साखर तुम्हाला जे आवडेल ते। कढई 10 मिनटं कमी गॅसवर तापून घ्या। कढईत खाली प्लेट ठेवायची आणि त्याच्यावर बिस्किटची प्लेट ठेवून द्यायची। ही 15 मिनटं कमी गॅसवर ठेवायचे। 10 मिनटानंतर डबल याला चेक करायचं। हे बेक झाल्यानंतर या प्लेट काढून घ्या। याला हलवू नका, हे थंड झाल्यानंतर काढा।
हे बघा कसे मागच्या साईडनं पण चांगले झाले. हे बघा मी ना तोडून दाखवते. पहा किती चांगले बिस्किट झाले हे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.